नमस्कार दर्शको, औरंगाबादच्या हृदयस्थानी असलेले श्री सुपारी मारुती मंदिराला आम्ही आज भेट देणार आहोत। शनिवार होता व सकाळचे 8 वाजलेले होते, त्यामुळे रस्त्यावर वर्दळ तुरळकच होती। पैठण गेट मार्गे आम्ही गुलमंडीला पोहोचलो। मंदिराला लहानपणापासून जात होते, पण आज यूट्यूबसाठी व्हिडिओ तयार करताना मंदिराला नव्याने जाणून घेत होते। मंदिराच्या कळसाभोवताल सुंदर मूर्त्या आहेत। मंदिराच्या दरवाजावर राम, लक्ष्मण व जानकी यांच्या मूर्त्या विराजमान आहेत। शनिवार असल्यामुळे मंदिराला बऱ्यापैकी गर्दी होती। तेथील पुजारी श्री अनंत गुरुजी व प्रभुलाल यांनी आम्हाला त्यांच्या व्यस्त कामातून वेळ काढून मंदिराबाबत माहिती सांगितली। ते म्हणाले की हे मंदिर फार पुरातन आहे। पहिल्यांदा येथे सुपारीचा बाजार भरत होता। त्या बाजारातच सुपारीपासून त्या मारुतीची मूर्ती तयार झालेली असून ती स्वयंभू आहे, त्यामुळे या मारुतीचे नाव सुपारी मारुती असे पडले आहे। या मारुती मंदिरास औरंगाबादची ग्रामदेवताही म्हणतात। अनेक भक्तजन श्रद्धेने येऊन मनपूर्वक पवनपुत्राचे दर्शन घेत होते। कोणी हार अर्पण करत होते, तर कोणी प्रसाद। तेथे एक व्यक्ती प्रत्येक भक्तास एका द्रोणात प्रसाद वाटत होते। सकाळची प्रसन्न वेळ, समोर सुंदर मारुती मंदिर, फुलांचा सुगंध दरवळत होता। असे छान वातावरण होते। आम्ही मारुतीस मनपूर्वक नमस्कार केला। एक व्यक्ती शंख वाजवीत होता। त्याचा आवाज सकाळच्या वेळेस खूप मधुर वाटत होता।
औरंगाबादच्या मध्यभागी असणाऱ्या या मंदिरास आपणही नक्की एकदा भेट द्या. पवनपुत्र हनुमान की जय. जय श्रीराम. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.